आज असं 4 एप्रिल मालवणी भाषा दिवस. तुमका सगळ्यांका मालवणी भाषा दिवसाचे खूप खूप शुभेच्छा. तोराधराक सुरुवात झाली ना काय. प्रत्येक रजेच्या दिवशी दुपारची आमची ठरलेली होती ती म्हणजे खिरमट पार्टी. घरातली सगळी दुपारची मळ्यात गेली काय कोणाच्या तरी पाटल्याराक जमायचा. एकान मीठ, एकान मसालो, एकान तेल, एकान गूळ नाही गावलो तर साखर आणि एकान तोर हाणायचा. सगळा एकटाई करायचा. केळीच्या नाही तर चांदिवड्याच्या पानावर तोर कापून घ्यायचा. तेव्हा सूर्य खायचे. बाबांच्या दाढीचा पाता घेऊ, त्या पात्यानंच तोर कापू. कोणाक माहिती चांगला काय नाही काय वाईट. पात्यान तोर कापला काय त्याच्यावर मीठ, मसालो, तेल, गूळ सगळा घालून हातान कुस्करून घ्यायचा आणि सगळ्यांका वाटे काढायचे. पाना नाही गावली तर वहीचे कागद ठरलेले होते. सगळ्यांचे वाटे काढून दिले काय मस्तपैकी मिटके मारत खायचो. ह्याची जी कच्ची चव असताना ती एकदम भारी लागता. कोणी कोणी अशी खिरमट पार्टी केल्या ना कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू